नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी एमपीसी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या लेक्चरमध्ये सेकंड पार्टमध्ये भारताची लोकसंख्ये संदर्भातील परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत. पहिल्या लेक्चरमध्ये महत्त्वपूर्ण असा डाटा कव्हर करण्यात आलेला आहे परीक्षाभिमुख. जर ते लेक्चर पाहिलं नसेल तर पाहून घ्या, इम्पॉर्टन्स आहे ते पण. ओके, सेकंड पार्टमध्ये ग्रामीण शहरी लोकसंख्या आणि धर्मनिहाय भारतातील लोकसंख्या हे 2 पॉईंट परीक्षाभिमुख आपण कव्हर करणार आहोत. सो लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जर चॅनलला तुम्ही नवीन असाल स्टडी एमपीसी शेजारी दिसणाऱ्या सबस्क्राईब नावाचं जे लाल बटन आहे त्याला क्लिक करून ठेवा आणि शेजारी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून पुढील लेक्चरच्या किंवा अशाच प्रकारच्या लेक्चरचे अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. सो आपण लेक्चरला सुरुवात करू. ग्रामीण शहरी लोकसंख्या 1901 मध्ये ग्रामीण भागातील जी लोकसंख्या होती ती 89.1% होती, तर शहरी भागातील लोकसंख्या होती 10.8. 1951 मध्ये ग्रामीण भागातील लोकसंख्या होती 82.7 होती आणि शहरी भागातील होती 17.3. 2001 मध्ये ग्रामीण लोकसंख्या होती 72.2%, तर शहरी लोकसंख्या होती 27.8. 2001 मध्ये ग्रामीण लोकसंख्या 72.2 तर शहरी लोकसंख्या होती 27.8. 2011 मध्ये तीच ग्रामीण लोकसंख्या 68.85% तर शहरी भागातील लोकसंख्या होती 31.15. म्हणजे ह्या आकडेवारीनुसार आपल्याला असं कळतं की लोकसंख्येची जी टक्केवारी आहे ती ग्रामीण भागाची कमी होते तर शहरी भागाचा वेग वाढतोय. ओके, ग्रामीण भाग आहे तो शहरी भागाकडे कन्वर्ट होत आहे. ओके, 1901 ते 2011 पर्यंत ग्रामीण लोकसंख्या ही 3.9 पटीने तर शहरी लोकसंख्या ही 14.5 पटीने वाढलेली आहे. ओके, जो लोकसंख्या वाढीचा वेग आहे या दोघांमधील तो शहरी भागाचा जास्त आहे. ओके, ग्रामीण भागाच्या तुलनेने. ओके, महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. 1901 ते 11 पर्यंत ग्रामीण लोकसंख्या ही 3.9 पटीने तर शहरी लोकसंख्या ही जवळजवळ 14.5 पटीने वाढलेली आहे. ओके, 2001 ते 11 या काळात भारतातील लोकसंख्या वृद्धी दर होता जो 17.7% होता. त्याचप्रमाणे ग्रामीण लोकसंख्या वृद्धी दर होता तो 12.3%, तर शहरी लोकसंख्या वृद्धी दर होता तो जवळजवळ 31.8%. ओके, त्यामुळे स्वातंत्र्यानंतर प्रथमच शहरी लोकसंख्या वाढ ही ग्रामीण लोकसंख्या वाढीची पेक्षा जास्त ठरलेली आहे. महत्त्वपूर्ण आहे, जो लोकसंख्या वृद्धी दर आहे ग्रामीण लोकसंख्या वृद्धी दरापेक्षा शहरी लोकसंख्या वृद्धी दर हा जास्त ठरलेला आहे. ओके, आता एकूण ग्रामीण लोकसंख्येपैकी म्हणजे 68.85 पैकी जी यामध्ये सर्वाधिक लोकसंख्याची राज्य कोणती? ओके, या ग्रामीण लोकसंख्येपैकी त्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 18.6% लोकसंख्या आहे ग्रामीण भागातील, बिहारमध्ये 11.1%, तर पश्चिम बंगालमध्ये 7.5% लोकसंख्या ग्रामीण भागातील आहे. महत्त्वपूर्ण आहे. ओके, एकूण ग्रामीण लोकसंख्येपैकी सर्वाधिक लोकसंख्या असणारी राज्य कोणती? उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल. महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर एकूण ग्रामीण लोकसंख्येपैकी सर्वाधिक कमी लोकसंख्येचे राज्य कोणते? ओके, ज्यामध्ये सिक्कीम 0.1, मिझोराम 0.1 आणि गोवा 0.1. एकूण ग्रामीण लोकसंख्येपैकी सर्वाधिक कमी लोकसंख्येचे राज्य ग्रामीण लोकसंख्येचे राज्य कोणते? सिक्कीम, मिझोराम, गोवा प्रत्येकी 0.1. ओके, आता एकूण शहरी लोकसंख्येपैकी सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य कोणते? शहरी लोकसंख्येचे. ओके, त्यामध्ये महाराष्ट्र 13.47% आहे, उत्तर प्रदेश 11.8% आहे, तर तामिळनाडू आहे 9.3%. जी एकूण शहरी लोकसंख्या आहे भारताची त्या शहरी लोकसंख्येपैकी सर्वाधिक लोकसंख्येची राज्य कोणती? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू. आणि एकूण शहरी लोकसंख्येपैकी सर्वाधिक कमी लोकसंख्येची राज्य कोणती? सिक्कीम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, तर आणि थर्ड क्रमांकावर आहे तर मिझोराम आहे. हे 3 राज्य आहे, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, एकूण शहरी लोकसंख्येपैकी सर्वाधिक कमी लोकसंख्येची राज्य आहेत. ओके, ग्रामीण लोकसंख्येत सर्वाधिक वाढीची राज्य म्हणजे दशवार्षिक वाढीची राज्य कोणते? या 10 वर्षामध्ये ग्रामीण लोकसंख्येमध्ये जी वाढ झालेली आहे त्यामध्ये सर्वाधिक वाढीची राज्य कोणती लोकसंख्येमध्ये? मेघालय, बिहार आहे. ही 2 महत्त्वपूर्ण अशी पहिली आणि दुसरी क्रमांकाची राज्य आहे. आणि शहरी लोकसंख्येमध्ये सर्वाधिक वाढीची राज्य कोणते? सिक्कीम, केरळ आणि त्रिपुरा या शहरी लोकसंख्येमध्ये वाढ झालेली राज्य आहेत. ओके, सिक्कीम, केरळ आणि त्रिपुरा. ओके, त्यानंतर धर्मानुसार लोकसंख्या
2011च्या सेन्सेसनुसारच आहे. हिंदूंची जी पॉप्युलेशन आहे भारतामध्ये ती 79.8% आहे. ओके. मागील जनगणनेच्या पेक्षा -0.7%ने ती घसरलेली आहे. मुस्लिम लोकसंख्या आहे ती 14.2% आहे. ती +0.8%ने वाढलेली आहे. ख्रिश्चन लोकसंख्या 2.3% आहे भारतामध्ये. शीख लोकसंख्या 1.7% आहे. ती मागील जनगणनेच्या पेक्षा +0.2ने वाढलेली आहे. बौद्ध लोकसंख्या 0.7% आहे. ती मागील जनगणनेपेक्षा -0.1ने कमी झालेली आहे. जैन लोकसंख्या आहे ती 0.4% आहे. अन्य धर्म आणि पंथ 0.7% आहे. धर्म जाहीर न केलेली नागरिक लोकसंख्या आहे ती 0.2% आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा डाटा या लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे लोकसंख्येबाबत. जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचा प्लॅटफॉर्म त्यांनासुद्धा उपलब्ध होईल. पुढील येणाऱ्या लेक्चरची अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. तुर्तास आपण इथेच थांबू. भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.